राज्याचे मुख्यमंत्री व आरोग्य मंत्री यांच्या आव्हानाला समोर जाऊन दिनांक 11 जानेवारी रोजी अचलपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या ग्राम काकडा येथे मासाहेब जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या रक्तदान शिबिरात एकूण 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले। या रक्तदान शिबिरात गावातील व बाहेर गावातील युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली। या भव्य रक्तदान शिबिरात एकूण 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले। या रक्तदान शिबिरात गावातील व बाहेर गावातील युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली। यावेळी आयोजनकर्त्यांनी दिलेली प्रतिक्रिया। महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे व आरोग्य मंत्री राजेशजी टोपे साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन काकडा येथील शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने व रक्तवाहिनी MS27च्या वतीने आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं। 12 जानेवारी जिजामाता जयंतीच्या निमित्त काकडा येथे 51 रक्तदात्यांनी रक्तदान दिले। त्या सर्व रक्तदात्याचे आम्ही सर्व शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो। राजमाता व जिजाऊ मासाहेब यांची जयंती व सावित्रीबाई यांची जयंती या निमित्त शिवशंभू प्रतिष्ठान काकडा यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। तरी 51 रक्तदात्यांनी रक्त देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली व पुढे भासणाऱ्या रक्त तुटवड्याची उणीव म्हणून थोडीशी रक्त काकडा गावातून रक्त हे दिलं आहे। त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे आभार मानतो आणि पुन्हा सर्व भारतवासियांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो। महाराष्ट्र राज्य शासनाचे मुख्यमंत्री व तसेच आरोग्यमंत्री साहेब यांच्या आव्हानाला आज काकडावासियांनी काकडा येथे मा जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदानाचे आयोजन केले होते। तसेच आज काकडावासियांनी 51 लोकांनी रक्तदान केलेले आहे व तसेच शिवशंभू प्रतिष्ठान काकडा व रक्तवाहिनी MS27 महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने हा आज कार्यक्रम इथे चांगल्या पद्धतीने पार पडला व माझ्याकडून व शिवशंभू प्रतिष्ठान काकडा रक्तवाहिनी MS27 महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सर्व रक्तदात्यांना मानाचा मुजरा आणि धन्यवाद देतो। या संपूर्ण रक्तदान शिबिराचे आयोजन शिवशंभू प्रतिष्ठान व रक्तवाहिनी MS27 महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला।